अरे वाह वाह पप्पू शेठ. हा वा. पप्पू शेठ आया. वाह. पहिले टीव्ही बघूया आपण. अरे वाह, वाह. नारळ घेऊन आलो कोकणातून फोडायला. नारळ टीव्हीच्या समोर फोडायला. ठेवू का? हा ठेव ठेव. बस आधी ये. ठेवलं हे पुऱ्या 2-3 पुऱ्या फुटल्या वाटतं. हा काय उल्हासनगरची पाणीपुरी किती दिवस खायची होती मला. खाल्ली ना तू. आवडलं. जरा. खाली. हा मी 2 प्लेट खाल्ली. 2च प्लेट. 2 प्लेट खाल्ली. प्लेट खायची ना कधीपासून खायची होती तुला. 2 खाल्ली 3 पार्सल आणले आणि गुलाबजामुन आणला काजलला. होय बाई. परफ्यूम छान आहे. नवीन लावलं असतं. इथे तुम्ही काय करताय गडबडीमध्ये. बापरे मी बोललो काय आलं. कॅमेरावर होते काय. हे बघा इथं पाणीपुरी आणली ना आणि मला ही खूप आवडते. ते उल्हासनगर म्हणून तिकडून आणली बघा. तिकडून येताना उल्हासनगरला गावाला पण उतरलो. आठवण काढायचा ना या पाणीपुरीची. उल्हासनगरला उतरून आवडलं तुम्हाला. येऊन शेअरिंग जाऊन शेअरिंग परत स्टेशनला येऊन बदलापूरला येऊन आणली. हो. कशी आहे टेस्ट सांगा. हे घ्या बाई खावा. टेस्ट कशी आहे. त्याचं पाणी पडलं वाटतं. जर का जर खा तुम्ही धर आणि तुम्ही सुद्धा उचला हे. कसं वाटतंय. आवडली. मस्त. छान आहे ना. हे खजुराचं पाणी वेगळं लागतं ना. हो. इथे बघा आम्ही परत त्या इकडून ना गुलाबजामुन पण आणलं सर्वांसाठी. सर्वांनी खाल्लं पण मस्त. आम्ही खाल्ले पण. सर्वात आधी आपण टीव्हीचं इनॉग्रेशन करूया. आम्ही दुल्हन सारखी सजवली टीव्हीला. 1 अरे वा. पूजा करूया. बघा का सेन्सरवर लावशील आणि बंद व्हायचे सेन्सर. इथे लावलं इथे नाही लावलं. टीव्ही वर्षानुवर्ष असा सांगतात सगळ्या पिक्चर सगळ्या चांगल्या चालू दे. सर्व चांगला चालू आहे. काय बोलली. काय वर्ष असं वर्षानुवर्ष असंच टीव्ही चांगला चालू दे. म्हणजे सगळे पिक्चर मूवी वगैरे सगळं काही चांगला दाखव. हा काय मग आम्ही तुला पण बक्षीस देणार असं. हा सगळ्यात आधी पूजा करून घेऊया मग तुम्हाला डिटेल सांगतो. आता टीव्ही घेणं कम्प्युटर घेणं एकदम नॉर्मल गोष्ट झाली. पण पूर्वीच्या काही एक साधारण टीव्ही आला तरी माणसं किती खुश व्हायचे. तर त्या प्रकारेच इकडे आम्ही एकदम खुश झालेलो आहे. टीव्ही आल्यामुळे जरा घर रॉयल वाटायला लागले. आता आमचा जो भाडा मी 8,000 ठरवला तो आता आम्ही 10,000 करणार आहे. कारण टीव्ही आली आहे घरात आमच्या. काय टीव्ही सकट देणार आहेस काय. स्क्रीन बघा. ॲप मीडिया नेटवर्क नेटफ्लिक्स प्राईम व्हिडिओ यूट्यूब आणि बाकी सर्व वेगवेगळं ॲप स्टोअरमधले सर्व ॲप काय घ्यायचे असेल तर. बाई पण डान्स करणार आहे आता सर्वांनी. अरे वा. टीव्हीचा फायदा असा होतो की आपण टीव्ही मध्ये बघून नाचू शकतो. असा स्टेप्स आहे ना. मम्मी तसा करतात तसा डान्स कर. पॉज कर आता हे. अरे भाई पॉज कर. बाईच्या अंगात आलेला आहे. काय आलं मोकळी झाली. कंबर मोकळी झाली का जाम झाली. जरा सवय सुटली वाटतं डान्सची. नाही तर आपल्या लग्नात मम्मी आमच्या लग्नाच्या शॉपिंगच्या वेळी एवढा बाहेर शॉपिंग करायचो आणि एवढी बाहेर धावपळ. तेवढं नाचायचो पण आपण तेवढं. आता स्टेमिना गेला. आता परत म्हणजे नाचणं पण एक एक्सरसाइज आहे. तर प्रत्येकाने असं डान्स असं लावून ना ह्याच्यात ना बघून नाचणं सोपं आहे. नाचणं सोपं आहे. व्यायाम करायची गरज नाही. हा झुंबा बोलू शकतो ह्याला. असं झुंबा काजल झुंबा बुंबा काहीतरी लाव आता.
जसं इकडे होत आहे तसं इकडे होत आहे. असं केली असती सर्वांनी तशीच ना. तशीच पण ते केली असती बघून. टीव्ही बघून कसं तेवढं करता येतंय ते हा. है ना. पण दुसरं पण हे आता तुम्ही नवीन नवीन स्टेप घेता ते ही बघ, ही पोरगी है ना, हे बघा टीव्ही कशी मध्ये नाचते. बघून ना, नाही तर आपल्याला तर शेप्स माहित आहे ना. ही पोरगी बघा कशी नाचते. एवढंच आहे ते. बापरे, लकवा मारलेली कशी माझ. जोर देऊन नाचते ती. जोर देऊन असते. पण हे समजा ते लकवा आधी मारला की नंतर. आता दुसरा कोणता? आता तुमच्या समोर पेश करत आहेत कांद्याचं सॉन्ग. कांदे कापायला येत नसेल तर गाणे आहे का. तुम्ही पण या दोघं. हा, तू कर. आता असे गाणे पहिल्यांदा बघते. मम्मी ह्याच्यात बघायला मजा येते ना, एवढ्या मोठ्या ह्याच्यात. मम्मी पहिल्यांदा बघते. मम्मी का रिॲक्शन दे त्या ना. मुलगी भारी नसते ना एकदम. लय भारी नसते. हे बघ, अरे बाप रे. अरे तू तुझ्या मम्मीचा फेवरेट. अरे ते पाटलांचं बैलगाडा आहे. तू तशी नाचली का बैल पण घेऊया आपण. घे पाटलांचा काय शिरवाडकरांचा बैलगाडा घेऊया आपण. घे हा. अशा प्रकारे आमचं टीव्हीचं इनॉग्रेशन झालेलं आहे. आम्ही खूप एन्जॉय केलेलं आहे. असं तुम्ही पण टीव्ही घ्या आणि तुम्ही पण एन्जॉय घ्या. तुम्ही पण मस्तपैकी इनॉग्रेशन करा dance आणि करा. एन्जॉय करा. सगळ्यांकडे आहे बहुतेक TV. आणि टीव्ही आहे सर्वांच्या घरात टीव्ही असते. हम्म. एक्सरसाइज करायची आपल्याच घरी नव्हती टीव्ही. आमच्या घरातला टीव्ही होता. सर्वांची टीव्ही घेऊन जुने झालेले आहेत. हा. आणि टीव्हीवर गाणी लावून ना एक्सरसाइज करा, म्हणजे डान्स नाचा. करा, म्हणजे एक्सरसाइज होते. हा. स्पेशल एक्सरसाइज करायची गरज नाही. म्हातारांनी पण नाचा, तरुणांनी पण नाचा. तेवढा व्यायाम होतो आणि शरीर हलका फुलका हलका राहतं. फुलका होतो, बरोबर. आपल्याला थोडं हलकं आणि तुम्ही झालेलं कुठे उडत उडत बाजारात म्हणा, रेल्वेत म्हणा, कुठे जाऊ शकता फिरायला. नाहीतर ड्रम सारखे होत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जेव्हा आम्हाला बाहेर सबस्क्रायबर भेटतात त्यातले 30% सबस्क्रायबर बोलतात की व्हिडिओज खूप छान आहे, आम्हाला खूप आवडतात. पण 70% आम्हाला ते सबस्क्रायबर आहेत ते म्हणतात की तुमचे व्हिडिओज आम्हाला दिसतच नाही. तर मला सर्वांकडे एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्रत्येकाने व्हिडिओ शेअर करा. आणि शेअर केल्यानंतर अजून एक काम करा, सर्चमध्ये जावा यूट्यूबवरती आणि तिकडे सर्च करा शुभांगी कीर. हे टाईप केल्यावरती पहिला व्हिडिओ कोणता येतो आहे ते जरा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा पर्टिक्युलर व्हिडिओ डान्स व्हिडिओ आहे, एंटरटेनिंग व्हिडिओ आहे. तर मला अशी रिक्वेस्ट करायची की तुम्ही प्रत्येकाने या व्हिडिओला लाईक शेअर तर करा, त्यासोबतच तुम्ही या व्हिडिओला व्हॉट्सॲपवरती तुमच्या ग्रुपमध्ये पण शेअर करा आणि काही फ्रेंड्सला पण शेअर करा. म्हणजे जेव्हा आपण शेअर करू हा व्हिडिओ तेव्हा सर्वांना नोटिफिकेशन जातील आणि एकदा तुम्ही हा व्हिडिओ उघडलात ना, मग शुभांगी कीरचे सर्व व्हिडिओ उघडले जातील. आणि बाहेर तुम्ही बघाल तर पाऊस एकदम जोरात आहे. सर्वांनी आपापली काळजी घ्या. बोल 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 बोल. ही बघा, ही बघा. बोल बोल पाटलांचा बैलगाडा बोल. बोल बोल. हे बघा लाजली बघा कशी. बोल ना पाटलांचा बैलगाडा बोल.
पाटलांचा बैलगाडा गाडा तिच्या अंगात बैल आलेला आहे. बोल बैलगाडा बोल. पाटलांचा ओ पाटलांचा पाटलांचा बैलगाडा गाडा. आता व्हिडिओ सर्वांना शेअर करा. बघा बैलगाडा भडकलेला आहे. बैलगाडा रणांगडा काय काय असतं ते काय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि शुभांगी कीर सर्वांनी सर्च करा. यूट्यूब खोला, शुभांगी कीर सर्च करा. शुभांगी कीर सर्च केल्यावरती पहिला व्हिडिओ कोणता येतो तुम्हाला जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि परत रिक्वेस्ट करतो की सर्वांनी व्हॉट्सअपवरती सर्व फ्रेंड्सला कमीत कमी आम्ही पण हा व्हिडिओ पर्टिक्युलर सर्व आमच्या रिलेटिव्हला सर्वांना शेअर करणार आहे. सर्वांनी शेअर केल्यावरती आम्हाला जरा हेल्प होईल. बोल. आमच्याकडे चिंदीवाली आले. ती बोलते कायची चिंदी कशी अगं बाई चिंदी कुठे आहे ती? आत्ताच होती ना तिकडे.